जय शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो। हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो। भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी 5 महाराष्ट्रामध्ये आहेत। त्र्यंबकेश्वर, परळी, वैजनाथ, भीमाशंकर, घृष्णेश्वर, औंढा नागनाथ ही महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंग आहेत। या 5ही ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे। लाखोंच्या संख्येने नागरिक या ठिकाणी शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी रात्रीपासूनच रांगेमध्ये उभे आहेत। या सर्वच ठिकाणी रात्री 12 वाजल्यापासूनच दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्याचं दिसतंय। केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणातूनही दर्शनासाठी भक्तांनी रीघ लावलेली आहे।